ताजा मटार सीझनमध्ये आला की प्रत्येकाच्या घरी एकदा तरी ही मटारची कचोरी नक्कीच बनवल्या जाते, हो ना? आज आपण मटारची कचोरी बनवतो आहे, पण माझ्या पद्धतीने आतमध्ये आगळ्या वेगळ्या चवीचा अतिशय चविष्ट लागणारा मसाला भरून. आणि नेहमीप्रमाणे ही रेसिपी चवीला अफलातून असणार आहे. खस्ता मटार कचोरी बनवण्याच्या एकापेक्षा एक भन्नाट टिप्स या व्हिडिओमध्ये शेअर करते आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी ताजा मटार घेतलेला आहे, जवळपास 1 ते 1.5 कप असेल. आता हा मटार आपण मिक्सरला घालूया. 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा ते 1 इंच आलं, 1 ते 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. कोथिंबीर देठासहित घालायची आणि मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचं. खूप जाडसर नाही, म्हणजे दाणे असायला नको, पण आपल्याला खूप जास्त बारीकही वाटायचं नाही आहे. आता एका खलबत्त्यामध्ये 2 चमचे सोप, 2 चमचे धना आणि 1 चमचा जिरे घालायचं आणि हे जाडसर कुटून घ्यायचं. तुम्ही मिक्सरलाही वाटून घेऊ शकता. आता कचोरीची पारी बनवण्यासाठी मी इथे 2 कप मैद्याचा वापर करते आहे. तुम्ही गव्हाचं पीठ वापरणार असाल तर 1.5 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बारीक रवा असंही वापरू शकता. ओवा हातावर चोळून घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 टेबलस्पून भरून एवढं तेल घालायचं आहे. आता तेल जे आहे ना, ते मैद्याला छान चोळून लावून घ्यायचं. तेल जास्त घालायचं नाही. तेल जर यापेक्षा जास्त घालाल ना, तर कचोऱ्या तेलकट होऊ शकतात. आता इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. थोडं-थोडं करून पाणी घालायचं आहे आणि याचा जो डो आपण तयार करतो ना, तो मऊसूद मळायचा आहे, घट्ट मळायचा नाही. नाहीतर कचोरी जी आहे ना, ती फाटण्याची भीती असते आणि नीट फुलत सुद्धा नाही. आपल्याला अगदी मऊसूद असा मैदा मळून घ्यायचा आहे. मैदा मळून झाल्यानंतर काही मिनिटासाठी झाकून ठेवायचा. जवळपास मी 15 ते 20 मिनिट झाकून ठेवते आहे. तोवर आपण सारण तयार करूया. त्यासाठी मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. यामध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये सर्वात आधी कुटलेला मसाला घालायचा आहे. तेल फार कळकळीत गरम करायचं नाही, नाहीतर हा मसाला जळू शकतो. हलकंसं कोमट तेल असेल तेव्हाच मसाला घालायचा. आता यामध्ये मटारची जी पेस्ट आपण तयार केलेली होती ना, ती घालायची आहे. ही पेस्ट आपण छान परतून घेऊया. गॅस मी मंद आचेवरच ठेवलेला आहे, कारण आपण सुरुवातीला कोरडा मसाला घातला होता ना, तो जळू नये म्हणून. यामध्ये आता मी उकडलेला बटाटा घालते आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, मी फक्त मटारची कचोरी बनवत नाही आहे. एक आगळ्या-वेगळ्या चवीचा मसाला भरून ही कचोरी आपण बनवतो आहे. खूप मस्त लागते चवीला नेहमीच्या मटारच्या कचोरीपेक्षा. हा बटाटासुद्धा मी मॅश करून घेतलेला आहे. आता इथे 1 ते 2 चमचे तीळ घालायचे. तीळ मी सुरुवातीला घालायला विसरले होते. तुम्ही तेलामध्येच घालायचे आहे, म्हणजे छान भाजल्या जातात. तीळसुद्धा यामध्ये मिसळून घ्यायचे. आता यामध्ये बाइंडिंगसाठी आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी 1.5 चमचा बेसन पीठ घालते आहे. 1 चमचा धणेपूड घालायचं, थोडा गरम मसाला, कसुरी मेथी हातावर चोळून घालायची आहे. लाल तिखट घालते आहे 1 चमचा, अर्धा चमचा हळद घालायची, आमचूर पावडर घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी घालते आहे पनीर. पनीर घातल्यामुळे या सारणाला चव खूप मस्त येते. पनीर असं किसून घालायचं किंवा हाताने कुस्करून घातलं तरीही चालणार आहे. सर्व नीट मिसळून घ्यायचं. बघा हे जे सारण तयार झालेलं आहे ना, हे चवीला खूप मस्त लागतं. तुम्ही याची कचोरी बनवा किंवा पराठा बनवला तरीही चालेल. ज्यांना डीप फ्राय करायचं नसेल ते याचा पराठाही बनवू शकता. खूप मस्त लागतं चवीला. कसुरी मेथी घालायची आणि चिरलेली कोथिंबीर. सर्व नीट मिसळून झालं की आता एका प्लेटमध्ये काढून हे सारण पूर्णपणे गार करायचं आहे. काही वेळानंतर हे भुरभुरीत होईल. सारण आपल्याला खूप ओलसर ठेवायचं नाही आहे. असं भुरभुरीतच असायला हवं, पण याला बाइंडिंग छान असायला हवी. बघा सारण जे आहे ना पूर्णपणे गार झालेलं आहे. आता याचे आपण छोटे-छोटे बॉल्स तयार करून घेऊया. कचोरी फुलण्याचं सिक्रेट काय असतं ते तुम्हाला सांगू का? सारण आतमध्ये कमी भरायचं. जास्त सारण भराल आणि पारी जर खूप जास्त पातळ असेल ना, तर कचोरी फुलत नाही. पारी थोडी जाडी हवी, आतमध्ये सारण कमी हवं, तेव्हा कचोरी जी आहे ना मस्त टम्म फुलते. आता जो मैदा आपण भिजवून ठेवलेला होता ना, तो छान मुरल्या गेलेला आहे. त्याचे मी 2 भाग केले आणि आता छोटे-छोटे बॉल्स तयार करायचे आहे. इथे तुम्ही पारी बघू शकता. मी थोडी जाड पारी घेतलेली आहे. म्हणजे आपण आतमधल्या सारणचे बॉल जेवढे घेतले होते ना, त्यापेक्षा ही पारी थोडी जाड असायला हवी. तेव्हाच कचोरी जी आहे ना, ती टम्म फुलते. कारण वरचं जे सारण असतं ना, ते खस्ता बनलं तर कचोरी खायला मजा येते. खूप जास्त सारण जर आतमध्ये भराल ना, तर कचोऱ्या चपट्या होतात, फुलत नाही नीट. आता हे जे बॉल्स आपण तयार केलेले आहे ना मैद्याचे, याला असं चापट करून घ्यायचं. एक कटोरी तयार करून घ्यायची आणि आतमध्ये हा बॉल ठेवायचा आणि अशा पद्धतीने बंद करायचं. कचोरी बनवायला फारसा वेळ लागत नाही, फक्त तळायला थोडा वेळ लागतो. कारण कचोरी ही अगदी मंद आचेवर तळायची असते. बाकी प्रोसेसला अजिबात वेळ लागत नाही. सारण लवकर बनवलं जातं. मैदा भिजवणे सुद्धा अगदी सोपी आहे, लवकर भिजवल्या जातो. फक्त शेवटची जी प्रोसेस आहे ना, त्याला थोडा वेळ लागतो.
अशी तळहाताने चापट करायची, म्हणजे मसाला काठापर्यंत पसरला जातो. बघा. आणि कचोरी अजिबात लाटायची नसते. लाटली ना तर ती फुलत अजिबात नाही, चपटी होऊन जाते. आता परत एक कचोरी मी तुम्हाला बनवून दाखवते. आणि याची पारी बघू शकता ना तुम्ही किती जाड दिसते आहे, अशीच जाड ठेवायची. आणि हो, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत आहात, कचोरी बंद करत असताना मी नीट बंद करते आहे. 1-1, 2-2 वेळा चेक करायचं. माहिती आहे का बरं? कारण बरेच वेळा ना असं ओपन राहिलं, की तेलामध्ये तळत असताना मसाला बाहेर येतो आणि तो मसाला तेलामध्ये जळायला लागतो. बाकीच्या कचोऱ्यासुद्धा खराब होतात. तेल तर खराब होतंच आणि शिवाय कचोरीला ना एक जळकासा वासही लागतो. म्हणून 2-2, 3-3 वेळा चेक करायचं. कचोरी बंद करत असताना नीट बंद करायची आहे, अशा पद्धतीने. कुठेही अशी जागा नसायला हवी, की जिथून मसाला बाहेर येईल. नीट दाबून-दाबून बंद करायचं आहे आणि तळहाताने असं प्रेस करत जायचं, म्हणजे मसाला काठोकाठ पसरला जातो. खूप जोरात प्रेस करायचं नाही आहे आणि लाटायचं अजिबात नाही, नाहीतर कचोरी फुलणार नाही. बघा, सर्व कचोऱ्या मी इथे बनवून घेतलेल्या आहे. बाकी उरलेल्या कचोऱ्या मी बाकी प्लेटमध्ये काढलेल्या आहे. चला, आता तळण्यासाठी तेल किती गरम असायला हवं ना, हे खूप महत्त्वाचं आहे. कचोरीसाठी तेल खूप गरम नको. जसं आता मी बघा इथे थोडा मैदा घालून बघितला होता ना, अगदी हलकेसे बबल्स यायला लागलेले होते, एवढंच गरम असायला हवं. म्हणजे कोमट तेलामध्ये कचोरी तळायची असते. कडकडीत गरम तेलामध्ये तळायची नाही आणि गॅस मध्यम आचेवर ठेवायचा नाही. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा. हळू तेल तापायला लागतं, कचोरी फुलायला लागते आणि कचोरीचा रंगही बदलायला लागतो. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, कचोरीसाठी मैदा भिजवायला वेळ लागत नाही, सारण बनवण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही, वेळ लागतो कचोरी तळण्यासाठी. कारण काय असतं ना, कचोरीची जी पारी असते ना, ती थोडी जाड असते. आपण जर मीडियम फ्लेमवर, हाय फ्लेमवर जर तळलं, तर कचोरी फुलत तर नाहीच, शिवाय याची पारी जी असते ना, ती सुद्धा कच्ची राहण्याची शक्यता असते. आता दुसरी बॅच तळण्याआधी काय करायचं, तेल थोडं गार करून घ्यायचं. कारण सुरुवातीला कचोरी जेव्हा आपण तळली ना, तेव्हा तेल कचोरी तळता फार गरम होऊन जातं. त्याचं तापमान कमी करणे खूप आवश्यक असतं. नाहीतर दुसरी बॅच खराब होऊन जाते. तेल मी गार करून घेतलं आणि अगदी कमी टेम्परेचर झाल्यानंतरच दुसरी बॅच घातली आणि बघा इथे खस्ता कचोरी तयार झालेली आहे. आणि यावर जे बबल्स आलेले आहे ना, यावरूनच कळतं की कचोरी किती खस्ता झालेली आहे. अगदी मंद आचेवर तळल्यानंतर अशी कचोरी दिसायला लागते. असे पांढरे बबल्स दिसायला हवे. तेव्हा समजायचं की कचोरी नीट तळल्या गेलेली आहे आणि आवाजावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल कचोरी किती खस्ता झालेली आहे. आणि आतमधलं सारण जे आहे ना, खरं सांगते नेहमीची आपण जी मटार कचोरी खातो ना, त्यापेक्षा जास्त चविष्ट हे सारण लागतं. आणि या सारणपासून फक्त कचोरीच नाही, तर तुम्ही पराठासुद्धा बनवू शकता. जर तुम्हाला डीप फ्राय कचोरी आवडत नसेल किंवा तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल, तर कमी तेलाचा वापर करून तुम्ही यापासून पराठासुद्धा तयार करू शकता. आता तुम्हाला चाट तयार करायला आवडत असेल, म्हणजे चाट खायला आवडत असेल ना, तर तुम्ही अशा पद्धतीने याची चाटसुद्धा तयार करू शकता. बाकी उरलेल्या खस्ता कचोरी इथे तयार झालेल्या आहे. तर आजची ही मटारच्या कचोरीची आगळी-वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. आवडली असेल तर लाईक, शेअर करून घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो नक्की करा.